रोज बाबा की आम्ही 10 तास झालो नाही 10वी तास नाही कोण इथून नाही कोण आहे मग यांचे यांनी पाहिजे कोण कर बनायचे कोण चोर गोड गोड मत काय आता कोण चले आमच्या दातावर आलो कोण चली तू सांगता सरकार बड्या तोंड आला का तुझे समाज में सावधान काय तुझे गावा मागले रे बडे बरं कोण आहे ताई आमची तर चल नाही रे काय चल नाही ते नाही कोण येला तुम्ही आमच्या आम हातावर हे असं दुसरा नाही मरे वय हे तू पोस्ट तुम सारखे काय शिकवण आहे रे तोरा हे नाही बोलले नाही सांगतो काय केक सांभाळायचे पोको पाहिजे तोंडाच्या सांभाळायचा तू बरा नूडल्स तगले छो ये नूडल्स ले देते तगले काय शिराबान मुसले तोंडाचे एलईडी बाल्ब दिसत नाही एलईडी बाल्ब घेतो तो टीव्ही चे बघाचे सगळे इकडे सगळं काय एका भाड्या दोन म्हणून त्या रोज बाबा की आम्ही दातावर आलो नाही आता एक पासून ना तो नाही एक ना तो आमची मुझे कोण चोरले साहेब कोण येतो आणि कोण चले आमदार खाल्ले ते खाल्ले झोपटाय बिचारे अचानक झोपटाय झोपटा टाणा लागतो ना अंकल झोपटा का ते तू काय दरा पिक करा हिंग तोराला पण केस्ता होता कल की त्यातल्या तू काय डाट आवाज आहे ए होतो नूडल्स तगले छो आज तू सांगा बरे आम्ही काय केले नाही विचार बरं बाबाडा कोणा घ्या गेले तिकली तारा गेले कोणा घ्या गेले ए बिस्कुट कोणाय तोरा केल रे तू तारा चल मेरे दिल के तू बिस्कुट बरे लावता कितको केल रे इंटरनेटाचे हां आज इंटरनेटाचे कितकिता बरे अंकल इंटरनेटाचे किती दिला कोणा घ्या किती तो राय का 200 रुपये सगळे दे आता जो डेटा का आपण मार कागद पोस्ट एकच दाण्या भागवत दुधा लगाई भाड्याला त्यांचं सोडत आहे काका काका तू म्हणते अडच्या तू लागा म्हणते विचार येते त्या तो कोणा घ्या ते झाड देणारे आम्ही कडे राहतो ना आबूजी कोण आबूजी प्रणाम स्वामी आका मग सगळं राव ए माके माशी कुरे लोणची करपाकू ए आमची करे आ मुगले काय कामार झाला खाली आम्ही घातले नेट ए नेट गाले माणूस त्या दुर्वा सांगतो ना मोठे माया कापड दे सांग तू त्याच्या बसई तू आगे तेसो नेट करे ते नुसतं होतं तेसो नेट ते मोबाईल लागत आहे ते नेट आणि आम्ही व्हिडिओ चोर बसायचो मोबाईल नेट दिवारे चालू किती झाला स्वतःचा वाटेल सोपाणी बेताना तुमचं बोळ आहे तर किती जोगटात अरे ब्रदर किती सांगितलं तुला होत गे भाऊ होतो ब्रदर म्हणे भाऊ लोकांनी घर मागणी बिगणी करते सो ब्रदर कर आणि त्याची माझी मागणी करी ना ब्रदर आमचे मागणी करू नका ते काय चढवाचे मागणी कर बरे अटॅक माशला आम करे मग सारखे स्वतः द्यायचं हे तुला हे स्वतः द्यायचं त्याला हा Listen, brother. It's better to stay hungry than to get angry. You see, hungry stomach, angry stomach. मुळके ते काय राग होता तो म्हणजे डस्टबिन दाडायचा आणि आमचे छोटा तुला बाहेर काढत ना अरे पण असं राग करो झोपडी करो बोरे नाही शांती सांभाळून जाय किती झाला प्रॉब्लेम किती ह्याचे प्रॉब्लेम सगळे नेटला लागून मोबाईलला यायचे हे नेट ओपन करता लोकांनी आम्ही तोरचत आहे तो चालतो कोण आमचे ते साडी ओढून झाली ती पती दोन पती आणि ते सगळं मोबाईलला लागलं खरंच आजकाल लोक मोबाईलच्या पाटल्यान सारखंच पिसो झाला डोळे बंद केल्या लोकांक न्ही देना पण नेट बंद केल्या रोकडीच न्ही देता भुकेलेल्या जेवण दिवप आणि अँड्रॉइड फोन सारखं त्याला चार्जर दिवप देवच कोणी काम जमले आधी भुरगे जल्मताना बेटा जाल्यार पुरो म्हणून तो असलो आता मोबाईलाच्या डेटाक लागून सारखी ब्रदर आधी बुरकी निदवटा सोडा उशा कोदा बायबल का निघताली आणि सकाळी उठून उठून पण बायबल वाचताली आता बुरकी निदवटा सोडा उशा कोदा मोबाईल का निघताली आणि सकाळी उठून उठून त्या व्हॉट्सअपचे किती मेसेज येले जो आता बुरकी पिडार झाले मोबाईल लागून मोबाईल पिडार झाला बुरकी लागून आणि ब्रदर जोय आधी नु बुरकी घरात तू बाहेर सोनीत असतो मान पाहिजे बेस साऊंड बाहेर सोनीत आलं पण आता बुरकी घरात तू बाहेर सोनीत असतो ना मोबाईलला बॅटरी फुल कोंबार सोनीत आणि त्यात नाही 1-2% म्हणतो मोबाईलला बॅटरी फुल जाता ना आवे चार्जर आकाश कोंडावताय आणि मोबाईलला 3 दिन मोठाई शरण तू काही सौचे ना डोळे बंद करी ना काही आवाज ब्रदर आधी गो कामासो हे म्हटली बायलो गोवागे पहिले बाकीडी चेक करताले पण आता गोवागे मोबाईल चेक करताय आणि मोबाईलचे एसो कोड काढताय तो
चुकून तरी मोबाईल आपल्या फ्रेंडाक ओळख म्हणतो न्हू त्याच्यात दिसता आपल्या उकलीत एक बलात्काराक सोडी दिसता जाण मरे ब्रदर माके एक सांगू तू मोबाईल यूज कोना हा मोबाईल यूज करता पूण बरें काम तुम्ही गोडे तुमच्या मोबायलाचेर व्हॉट्सॲप फेसबुक डाउनलोड केला असतो बायबल डाउनलोड केला तुम्ही बायबल डाउनलोड करा वाचा चड गरजेचो हांवें म्हज्या मोबायलाचेर केला एक सुरे सुवातीचेर बसून हांव तो वाचता लोक म्हज्या बाबतींत कितें उलयता कितें चिंतता तें म्हाका पडप ना पूण गुपीत केलेलें देव पळयता युसी सांगलो यूसी ब्रदर एक सांगलो आहे जाण मरे ते नेट काढ मोबाईला नेट काढ आणि तो बायबल डाउनलोड कर म्हणून हो काय कित काय वेळ मोबाईला ते नेट काढ मरे आणि सगळे सेक्सी पिक्चर डाउनलोड आणि रातभर पिक्चर चेक मरे आणि सकाळी दौडता मिठी कोणाचं होय मागते कातय जाल दिसोली काय जासली ते रस कोता ते रामाने उदो ना ते त्यांचं काय ते सांगा मरे ते पेशी तो पास झाला आणि ती उदो ना ते तो पास झाला काय झाला मी सवाल कसा यूज करता ते तो पास झाला तेल मध्ये कितकं सांगताय ते दोघे भाव दिसताय सांगताय ते ऍक्च्युली मोबाईल वायट म्हणा मोबाईल जायतोच बरो मोबाईल आमकां 3 गरजेच्यो वस्तू शिकयता जशें करून जे कितें तुका खुशाल करता तें सेव कर जे दुसऱ्याक खुशाल करता तें फॉरवर्ड कर आनी जे कोणाकूच खुशाल करिना तें डिलीट कर देन यू सी लायफ विल चेंज अशें जगों नाकात शांती सांबाळात येता हांव यूसी येस आय सी यूसी ब्रदराची सांग ऐकली तू जे तुका हुशार कोता ते सेव कर ते दुसऱ्या हुशार कोता ते फॉरवर्ड कर आणि जे कोण आणि कोणाला नाका ते कित्याक कोताय ना एका डिलीट कर होय तो कोणाला नाही ते डिलीट कर एक काम कर